पुण्यामध्ये सध्या चंद्रकांत पाटील बोलतात, भाजपचे नेते आणि पुण्याचे पालकमंत्री. थेट जातोय. बिनविरोध करायची नसल्यामुळे नाना पटोलेजी असे म्हणतात की इथे टिळकांच्या घरात दिली असती तर आम्ही विचार केला असता. माझं नाना पटोलेंना आव्हान आहे की चला, आमची पार्टी ही कार्यकर्ता ओरिएंटेड पार्टी आहे. आम्ही जर निर्णय तुम्ही बिनविरोध करणार असाल तर आम्ही जर निर्णय टिळकांच्या घरात करणार असलो 48 तासात ना तुम्ही बिनविरोध देणार आहात का? आणि तिकडे तर जगतापांच्या घरात गेला, तिथलं बिनविरोध मग घोषित करून टाका. हे सगळं म्हणजे काय होतं याच्यावर काहीतरी म्हणणं आहे. एवढं आम्ही दुधखुळे नाही, आम्ही गाफील नाही, आम्ही निवडणुकी तयारी सुरू केलेली आहे. नाना पटोलेंनी एकदा त्यांच्या पार्टीचं एकमत होत नाही, बाकीच्या पक्षांशी बोलून सांगावं की तुम्ही उद्या टिळकांच्या घरामध्ये भरा, आम्ही बिनविरोध देतो, आम्ही करतो, चला. दादा, कसब्यातल्या उमेदवारासंदर्भात महाविकास आघाडीमध्ये अद्यापही संभ्रम आहे, अधिकृत उमेदवार जाहीर होताना दिसत नाहीये. माझं दॅट नॉट माय प्रॉब्लेम. दादा, मेगाभरती अडकणार आचारसंहितेमध्ये अशी शक्यता वर्तवली जाते, सरकारची काय तयारी आहे? कारण असं आहे की हा देश घटनेप्रमाणे चालतो आणि त्यामुळे मला माहीत नाही, पण बहुधा ह्या निवडणुका झाल्यानंतर जिल्हा परिषद महानगरपालिकांचा अजून सुप्रीम कोर्टात निर्णय व्हायचा आहे. निर्णय झाल्यानंतर 3 प्रभाग का 4 प्रभाग ठरणार, मग ते प्रभाग ठरणार, मतदार यादी ठरणार, याच्यामध्ये मधल्या काळामध्ये ही भरती होईल असं माझं मत आहे. दादा, काल सत्यजित तांबे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि देवेंद्र फडणवीस माझ्या मोठ्या भावासारखे आहेत. काय झालं? काय झालं? काल सत्यजित तांबे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, देवेंद्र फडणवीस मी मोठ्या भावाप्रमाणे आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन मी मला माहिती आहे अशावरच बोलतो. तर मुक्ता टिळक यांच्या घरात उमेदवारी मिळाली असती तर निवडणूक बिनविरोध आम्ही केली असती या नाना पटोले यांच्या वक्तव्याचा चांगला समाचार चंद्रकांत पाटील यांनी घेतला. आम्ही जर पुढच्या 48 तासामध्ये टिळकांच्या घरात उमेदवारी दिली तर तुम्ही दोन्हीकडे निवडणूक बिनविरोध करणार का, असा सवालही चंद्रकांत पाटील यांनी उपस्थित केलेला आहे. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.